ज्यांचा भारदस्त आवाज ऐकत राहावासा वाटतो, आपल्या बहारदार सूत्रसंचलनानं साऱ्यांना खिळून ठेवतात. ते कसदार अभिनेते आणि दिग्दर्शकही आहेत. केमिस्ट्री सारखा क्लिष्ट विषय सोप्या पद्धतीनं समजून सांगणारे प्राध्यापकही आहेत. ज्यांचा पोस्टाचा तिकीट संग्रहाची नोंद झाली आहे थेट वर्ल्ड बुक रेकॉर्ड ऑफ लंडन मध्ये. ते आहेत अर्थात अष्टपैलू व्यक्तिमत्व, कुडाळच्या पाटगावचे सुपुत्र अमर प्रभू सर. या त्यांच्या प्रवासाविषयी जाणून घेणार आहोत युवा प्रेरणा या आमच्या खास भागात. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. इतके सगळे जेव्हा गुण असतात तेव्हा ती ओळख स्वतःला स्वतःची होणं फार गरजेची असते आणि ती ओळखणं पण तेवढंच गरजेचं असतं. पण तुमची नेमकी सुरुवात कशापासून झाली? खरं तर आपण प्रत्येक वेळी म्हणतो की लहानपणापासून सुरुवात झाली, पण नेमकी लहानपणापासून कधी हे कोणालाच ठाऊक नसतं. माझी तीच अवस्था आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपल्याला कोणतरी गुरु भेटणं आवश्यक असतं, कुठच्याही कलेमध्ये पारंगत व्हायला किंवा कुठच्याही गोष्टीची ओळख व्हायला. तर त्यामध्ये अगदी प्रत्येकाचा गुरु आई ही पहिली गुरु असते. त्यानंतर दुसरा टप्पा येतो तो म्हणजे शालेय शिक्षण. म्हणजे अगदी आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा 5वी ते 10वी म्हणा. मी पाट हायस्कूलमध्ये होतो विद्यार्थी म्हणून, आणि त्या हायस्कूलमध्ये शिक्षकांमार्फत नकळतपणे झालेले संस्कार, नकळतपणे त्यांच्याकडून माझ्या कलागुणांना दिला जाणारा वाव, हे मला कुठेतरी जाणीव त्याची होऊ लागली की आपल्याला हे जमते. जसं आईने अनेक वक्तृत्व स्पर्धा असतील त्यामध्ये स्वतः शिक्षिका असल्यामुळे स्वतः लिहून दिलेली भाषणं मी जायचो, सादर करायचो आणि त्यामध्ये नंबर यायचे. त्यामुळे तो एक टप्पा झाला. दुसरा शाळेचा टप्पा झाला आणि त्यानंतर मग गाव पातळीवर आमचं गावात मंडळ आहे जे कित्येक वर्ष, कित्येक पिढ्या कार्यरत आहे, पाट ग्रामस्थ युवक मंडळ पाट. त्यांच्यामार्फत अनेकांना व्यासपीठ मिळत जातं आणि त्यातून मला जाणवलं की हां, मला जमतंय. मग नाटक असेल, एकांकिका असेल, या सगळ्यातून आपल्याला जमायला लागलं हे लक्षात आलं. आणि त्यानंतर मग आला तो सोशल मीडियाशी रिलेटेड चित्रपट असतील, सिरियल्स असतील, वेब सिरीज असतील. तर यामध्ये खरा न्याय देण्याचं, माझ्या कलेला न्याय देण्याचं काम फिल्म लाईन प्रोड्युसर, त्याचबरोबर साई जळवी फिल्म्सचे सर्वश्रुत साईनाथजी जळवी यांच्यामार्फत घडलं. त्यांनी मला वेगवेगळे संधीमार्फत प्रकाशझोतात आणलं आणि म्हणूनच मला जाणीव झाली की हे मी करू शकतो. आणि अशा पद्धतीने हा छोटासा एक प्रवास आहे. आता हे सगळं आम्ही ऐकलं ते तुमच्या अभिनय क्षेत्राविषयी, पण निवेदन सुद्धा तुम्ही खूप सुंदर पद्धतीने करता आणि अगदी खिळून ठेवता प्रेक्षकांना. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. एक संधी मलाही मिळाली तुमच्यासोबत सूत्रसंचालन करण्याची. तर हा प्रवास नेमका कसा होता? अभिनय आणि निवेदन हे कदाचित मी म्हणतो की एकत्र चालणाऱ्या गोष्टी आहेत. सहजपणे आपल्याला कळतं की अरे, आपला आवाज कोणाला तरी भावतोय, कोणाला तरी आवडतोय. तो सगळ्यांनाच आवडेल असं नाही, पण नक्कीच भावतोय. त्यामध्ये पण काही महत्त्वाचे आयुष्यातले क्षण असतात जे तुम्हाला कलाटणी देतात. तर परतही मी म्हणतोय की मी निवेदन काही अगोदरपासून किंवा लहानपणापासून असं काहीच करत नव्हतो. परतही तेच नाव समोर येते, ते म्हणजे साईनाथजी जळवी यांच्यामार्फत काही कार्यक्रम केले. पण खरं माझी जी प्रॅक्टिस झाली किंवा माझा जो कॉन्फिडन्स वाढला, तर तो मी ज्या ठिकाणी कार्यरत आहे आता, ते भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष माननीय भोसले सर यांनी कुठेतरी ओळखलं की अरे, हा बोलू शकतो किंवा हा निवेदन करू शकतो. म्हणून त्यांनी मला काही कार्यक्रमामध्ये संधी दिली आणि आमच्या भोसले नॉलेज सिटीमध्ये एवढे कार्यक्रम होतात की माझी प्रॅक्टिस झाली आणि आता मला एवढं ते फील्ड अंगवळणी पडले की मला 5 मिनिटापूर्वी जरी सांगितलं तरी मला निवेदन देवाच्या कृपेने जमतंय. आणि म्हणून हे निवेदनाचं श्रेय हे भगवंताला, की लोकांना आवाज आवडतोय म्हणून भगवंताला, आणि ज्यांनी मला एवढ्या संधी मिळवून दिल्या ते अर्थात आमच्या भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय भोसले सर यांना मी देऊ इच्छितो. बरोबर. या सगळ्यामध्ये जेव्हा आम्ही तुमचा आवाजाविषयी बोलतो किंवा ऐकतो तेव्हा त्यात भारदस्तपणा वाटतो. या आवाजाविषयी काय करावं लागतं का तुम्हाला, किंवा तुम्ही काही वेगळ्या गोष्टी केल्यात का त्यासाठी? आवाज हा खरं तर वेगळ्या दृष्टीने थोडाफार डेव्हलप होऊ शकतो. म्हणजे त्याचे रियाज असतात, रोज काही गोष्टी ठराविक कराव्या लागतात, व्यायाम असतील स्वरयंत्राचे. पण माझ्याकडून, म्हणजे मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की माझ्याकडून असे काही व्यायाम घडत नाही. तर मी ही प्रत्येक वेळी जेव्हा कोणतरी येऊन मला सांगतो, सर तुमचं निवेदन आवडलं, खूप मस्त वाटलं,
तेव्हा मी त्या भगवंताचे आभार मानतो, त्या देवाचे आभार मानतो की त्याने स्वरयंत्रामधून माझा असा आवाज निघतोय की लोकांना तो भावतोय, आणि ही त्या भगवंताची कृपा, असंच मी प्रत्येक वेळी मानतो. याच आवाजानं तुमच्याकडून खूप छान काम देखील झालंय, ते म्हणजे पाट तलाव किंवा त्यानंतर सिंधुदुर्ग कास पठार यासारख्या माहितीपटांना तुमचा आवाज आहे, तर त्याविषयी काय सांगाल? खरं पाहायला गेलं तर हे परत कला क्षेत्राबरोबरच चालणारं अजून एक फील्ड आहे मी म्हणतो. मग त्याच्यामध्ये पाट तलावाची डॉक्युमेंटरी असू देत किंवा कास पठाराची डॉक्युमेंटरी असू देत, की आपल्याला कोकण हा स्वर्ग मानला जातो आणि आपल्याला ती नजर पाहिजे. म्हणजे पाट तलावाकडे अनेक पक्षी प्रत्येक वर्षी मार्गक्रमित होतात, स्थलांतरित होतात आणि हे शेकडो किलोमीटर अंतरावरून येतात. परंतु जेव्हा आजूबाजूच्या परिसरातील लोकांना विचारलं, तर मी त्याचा भाग होतो काही वर्षापूर्वी, मला माहित होतं की इथे पक्षी येतात. मग ते कोणत्या प्रजातीचे, किती वेगळे आहेत, किती लांबून येतात, याचा विचारही मनात आला नव्हता. परंतु काही वेळा आपली चिकित्सक वृत्ती आपल्याला त्याकडे खेचून आणते. तसं मला काहीतरी वाटलं, त्या पाट तलावाच्याच बाजूला श्रीदेवी माऊलीचं मंदिर आहे. मी म्हणतो की तिने मला कदाचित ती बुद्धी दिली आणि मी त्यांचं परीक्षण करायला लागलो. त्यांचा माहितीपट करण्यामागे व्हिडिओग्राफी केली आणि मला जाणवलं की शेकडो किलोमीटर अंतरावरून इथे लाखो पक्षी येत आहेत. तर हे कुठेतरी माहीत झालं पाहिजे. म्हणजे तिथून जाणारे अनेक लोक असतील, पण त्यांना ते पक्षीच वाटतात, नॉर्मल पक्षी वाटतात. परंतु ते विदेशातून येत आहेत याची जाणीव कोणीतरी करून दिली पाहिजे. आणि माझ्या माहितीपटाच्या माध्यमातून सिंधुदुर्गातील पाट तलाव हा माहितीपट आला. त्याचं पूर्ण व्हिडिओग्राफी त्याची मीच केली. त्याचं पूर्ण संवाद लेखन, कथानक असेल ते माझ्यामार्फत रचलं गेलं. आणि ती श्रीदेवी माऊलीची कृपा मानतो की तिने माझ्याकडून ते कार्य करून घेतलं. त्यामुळे अनेक निधी मंजूर झाले. अनेक लोक आज पाट गावाचं नाव एक वेगळ्या अर्थाने पण आज प्रकाशझोतात आलं. अनेक लोक येऊन भेट देत आहेत आणि खूप छान वाटतंय. हे झालं पाट तलावाच्या बाबतीत. आणि तुम्ही दुसरा प्रश्न विचारला, तो म्हणजे अजून एक माहितीपट, सिंधुदुर्गातील कास पठार. खरं तर हे जेव्हा टायटल पाहिलं ना, त्या लोकांच्या मनात शंका आली की कास पठार इथे कुठे आलं. म्हणजे मला बरेच असे फोन आले की कास पठार सिंधुदुर्गात आहे, आम्हाला वाटलं ते तिकडे साताऱ्याच्या तिकडे आहे. तर लोकांना आकर्षित करण्यासाठी ते टायटल होतं. काही वेळा लोक मला फोन करतात, सर हे कास पठार कुठे आहे, आम्ही तिथे आलोय. तर मला त्या लोकांना सांगावं असं वाटतं की जसं मी पाट तलावाचं सांगितलं की तुमचा दृष्टिकोन बदलला पाहिजे एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा, तर त्यामध्ये मजा येते. तर कास पठार म्हणजे जो मापण भागातील जो पठारमय एरिया आहे, भाग आहे, तर त्या भागात हजारो लाखो फुलं फुलतात आणि ती बरोबर अगदी ऑगस्ट सप्टेंबर या दरम्यान फुलतात. हा जो हंगाम आहे तो पूर्णतः पावसाच्या स्थितीवर अवलंबून असतो. म्हणजे तुम्ही यावर्षी तो व्हिडिओ पाहिला आणि लगेच आला तर वर्षभरात प्रत्येक वेळी तुम्हाला दिसतीलच असं नाही. त्या फुलांमध्ये पण टप्पे आहेत. ही फुलं थोडीशी आधी फुलतात, ही मग फुलतात. मग अशा सगळ्यांचे एक 3-4 महिने अभ्यास करून, त्यांचे व्हिडिओज करून ते एकत्र करून ती केलेली डॉक्युमेंटरी आहे. आणि त्याचा लोकांचा त्या डॉक्युमेंटरीला खूप छान प्रतिसाद मिळाला. त्यामुळे व्हिडिओग्राफी या क्षेत्रातून आपण कोकण जगासमोर मांडलं, याचं समाधान मिळालं. यातून अनेक गोष्टी समोर येतात तुमच्या. एक म्हणजे तुमचं निसर्ग प्रेम, पक्षी अभ्यास, त्यानंतर व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी. या गोष्टी कशा काय तुम्हाला आवड लागली आजची? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर तुमच्या या थीमला कनेक्टेड मी देऊ शकतो. युवा प्रेरणा ही तुमची थीम आहे. आणि या सगळ्यातून मला हे सांगायचं आहे की ही माझी हौस आहे किंवा कला म्हणूया आपण, ही जपण्यामागे जे मेन कलाटणी देणारं वय असतं, ते आपला जो आयुष्याचा युवा प्रवर्ग आहे, म्हणजे साधारण 16 ते 24 हा जो वयोगट आहे प्रत्येकाचा, त्यामध्ये वळण तुम्हाला कसं मिळतंय, तुमच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू काय आहेत, याच्यावर तुमचं आयुष्य ठरत असतं. आणि त्या दृष्टीने विचार केला तर मी कोकणातील आहे हे सांगायला जेवढा अभिमान वाटतो, तेवढा हे कोकणात काय आहे हे सांगायला पण खूप उत्सुकता असते. म्हणजे ते दाखवून द्यावं की कोकण म्हणजे फक्त समुद्र किनारे नाहीत, त्याही पलीकडे एखाद्या डोंगर माथ्यावर जाऊन फक्त एका दृष्टिक्षेपामध्ये सगळं पाहणं, हे पण कोकण आहे. आणि हे कोकणात राहणाऱ्याला माहीत आहे,
पण जो कोकणातील नाही आहे त्याला याची जाणीव करून देणं गरजेचं आहे की कोकण नक्की काय आहे. मग ही जी इच्छा आहे ती तुम्हाला सगळं करायला भाग पाडते. त्यामध्ये मग नेचर फोटोग्राफी आली, त्यामध्ये कोकण दाखवणं म्हणजे अगदी महत्त्वाची पर्यटन स्थळं दाखवणं, या पलीकडे ग्रामीण कोकण दाखवणं. म्हणजे मला प्रत्येक त्या पर्यटकाला सांगावं असं वाटतं, पर्यटन स्थळी तर तुम्ही भेट द्याच, धार्मिक स्थळी तर भेट द्याच, पण खरं कोकण आणि खरी कोकणाची संस्कृती पाहायची असेल तर जो ग्रामीण भाग आहे तिथे अजूनही कोकण जपलं गेलंय ते पाहणं गरजेचं आहे. ते खरं कोकण आहे. तिथला माणूस, तिथला शेतकरी, तिथला घर, त्या ठिकाणचा सर्व परिसर ही कोकणची जपणूक आहे जी शहरात कुठेतरी लोप पावत चालली. मग या युवा पिढीला मला असं सांगायचंय की तुमचा दृष्टिकोन बदलला तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडतात आणि मग जी व्यसनाधीनता असते, जी युवा पिढीमध्ये कदाचित त्या वयोगटामध्ये लागण्याची शक्यता असते, ते कुठेतरी तुम्ही तुमचं लक्ष चांगल्या ठिकाणी तुम्ही डेव्हिएट करता आणि तुम्ही त्या व्यसनांपासून दूर राहता. म्हणून ही सगळी छंदातले प्रकार आहेत जे व्यसनापासून तुम्हाला वंचित ठेवतात. त्यामुळे ही सगळी आवड जी आहे ती अशा पद्धतीने लागली आहे की निसर्गाचे छान छान आहे, जे कलरफुल आहे ते समोरच्याला दाखवावं ज्याने ते पाहिलं नाही. आणि म्हणून पक्षीप्रेमी म्हणा किंवा निसर्गप्रेमी असं माझ्या नावासमोर काही वेळा तो शब्द वापरला जातो. परतही मी त्या भगवंताचे आशीर्वाद मानतो, पण त्याच्या मागचा उद्देश असा आहे की हे जे नेचरमध्ये कलरफुल मटेरियल आहे, जे निसर्ग निर्मित आहे, ते फक्त पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. खूप मजा येते, खूप समाधान मिळतं, वेगळाच आनंद मिळतो. तुम्ही आता सर छंदाचा उल्लेख केलात आणि असाच एक तुमचा छंद ज्याची आज नोंद झाली आहे ते म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ लंडनमध्ये. तो छंद नेमका काय आहे? छंद वर्ल्ड बुक रेकॉर्ड ऑफ लंडनमध्ये त्याची नोंद झाली आहे. कधी कधी मी विचार केल्यावर मलाच खरं वाटत नाही, कारण या उद्देशाने काय मी हा छंद जोपासला नव्हता. परतही मी तुमच्या थीमकडे येतो की आजच्या काळात म्हणजे मी जेव्हा हा छंद सुरू केला तेव्हा मोबाईल नव्हता महत्त्वाचा. त्यामुळे आताच्या युवा पिढीला आकर्षित करणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मोबाईल आहे. त्याचे जेवढे चांगले परिणाम आहेत तेवढेच त्याचे दुष्परिणाम आहेत. आणि कदाचित मी भाग्य समजतो की त्यावेळी मोबाईल नव्हता म्हणून मी त्याचा कुठेतरी बळी पडू शकलो नाही आणि म्हणून मी या छंदाकडे वळलो. अगदी मला आठवतंय की तुम्ही जर असा प्रश्न विचाराल की नक्की या छंदाची सुरुवात कुठून झाली तर नाही सांगता येत. परंतु असं आपण बघतो की त्यावेळी सगळं ब्लॅक अँड व्हाईट मीडिया होता. म्हणजे अगदी मासिक आलं तरी ते ब्लॅक अँड व्हाईट, एखादं वृत्तपत्र आलं तरी ते ब्लॅक अँड व्हाईट, एखादं कुठचंही पार्सल आलं पोस्टामार्फत तरी ते ब्लॅक अँड व्हाईट. आणि त्याच्यावर एवढा छोटासा चिटकोरा तो तुम्हाला फक्त कलरफुल दिसायचा, ते म्हणजे पोस्टाचं तिकीट. म्हणजे ते पोस्टाचं मी आभार मानतो की त्यांनी मला या गोष्टीकडे आकर्षित केलं की ज्यावेळी ब्लॅक अँड व्हाईट दुनिया होती तेव्हा त्यांची दुनिया मात्र कलरफुल होती. आणि त्यामुळे माझ्यासारखे कित्येक जण त्याकडे आकर्षित झाले. मग मी ती तिकीटं पाणी लावून काढण्याचा प्रयत्न करायचो, जे बरेच जण करतात. आणि त्यानंतर मग जेव्हा सारखी सारखी तिकीटं, एकाच सारखी तिकीटं जमायची तेव्हा कुठेतरी ते वहीवर चिकटवण्याचं काम व्हायचं. आणि तो माझ्याकडे पुरावा आहे. म्हणजे मी 7वीतली माझ्याकडे वही आहे ज्यावर मी एका पानावर सारखी तिकीटं व्यवस्थित अंतर ठेवून चिकटवलेली आहेत. त्याला मस्तपैकी बॉर्डर केली आहे. ही माझ्या पार्ट हायस्कूलच्या शिक्षकांची शिकवण आहे. आणि त्याला छान बॉर्डर केली आहे. त्याच्यावर इयत्ता टाकलेली आहे, इयत्ता 7वी नाव आहे आणि इयर पण लिहिलेलं आहे. त्यामुळे ऑफिशियली मी सांगू शकतो की 7वी पासून हा छंद हळूहळू जोपासायला सुरुवात झाली, पण तो काहीतरी आधीच लागलेला छंद होता. आता त्यानंतर वळतोय की वर्ल्ड बुक रेकॉर्ड ऑफ लंडन म्हणजे हा संच एवढा वाढत गेला की तो 5 लाखांच्या पलीकडे पोचलाय. 5 लाखांच्या पलीकडे हा अंक कधी कधी मी विचार करतो तेव्हा मला पण खरं वाटत नाही तरी 5 लाख तिकीटं कशी काय जमा झाली. काही जण माझे हितचिंतक येतात, माझ्याशी बोलतात, तेव्हा ते विचारतात खरंच 5 लाख आहेत का. काही जण मला रिक्वेस्ट करतात की याचं प्रदर्शन मांडा म्हणून. तर एक तिकीट आणि ते 5 लाख तिकिटांचं प्रदर्शन एकाच वेळी मांडणं यासाठी प्रचंड जागा लागेल. आणि मी घरगुती पद्धतीने जेव्हा त्याचा संचय केलाय
तेव्हा सध्या तरी माझ्याकडे ते प्रयोजन नाही. पण जर हे बघायचं झालं तर नक्कीच माझ्याकडे विशिष्ट पद्धतीने त्याची साठवणूक आहे. म्हणजे ही पोस्टाची तिकीटं 100 त्याचा एक बंच आणि त्याचा 5000चा अजून एक बंच. म्हणजे तुम्हाला काउंट करायचं झालं तर 5 लाख तिकीटं मोजून तुम्ही 5 मिनिटामध्ये काउंट करू शकता. अशा पद्धतीचा हा संचय आहे आणि तो प्रत्येक वर्षी वृद्धिंगत होत गेलाय, अजूनही चालू आहे. हे एक रेकॉर्ड झालं त्यातलं. म्हणजे यामध्ये सगळी भारतीय तिकीटं आली. मग त्यामध्ये अगदी 1952 पासूनची असतील वेगवेगळी तिकीटं. त्याच्यामध्ये अशोक स्तंभ तिकीट असेल किंवा भारताचा नकाशा असायचा, अगदी 1 आणा 2 आणा, हे त्यावेळेचं जे चलन होतं ती सगळी तिकीटं आहेत. आणि त्यानंतर दुसरं जे रेकॉर्ड झालं त्यामध्येच ते म्हणजे विदेशी तिकिटांचा संग्रह, ज्यामध्ये प्रत्येक तिकीट वेगळं आहे. अशी 2500 पेक्षा जास्त तिकीटं माझ्याजवळ आहेत. ती वेगळ्या पद्धतीने संग्रहित केलेली आहेत आणि असा हा संचय आहे. आणि तो आज वर्ल्ड बुक रेकॉर्ड ऑफ लंडनमध्ये याची नोंद झाली. याचं देखील खूप अभिमान वाटतो याचा आणि समाधान वाटतं की आपण काहीतरी केलंय जे थोडंफार इतरांपेक्षा वेगळं आहे. आपण जर याची नोंद जी असते ती कशी करावी लागते यामध्ये? म्हणजे हे जसं रेकॉर्ड आहे तशा अनेक गोष्टींसाठी, अनेक रेकॉर्डसाठी अनेक दालनं आहेत. त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे अप्लाय करायच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. अगोदरचा काळ वेगळा होता. जसं मी म्हणालो की मोबाईल नव्हता, सोशल मीडिया नव्हता. त्यावेळी तुम्हाला जाऊन फॉर्म भरावा लागायचा एखाद्या ठिकाणी. वर्षभरातून एकदा त्यांची तारीख असायची. त्यामध्ये त्या विशिष्ट ठिकाणी त्या ऑफिसला जाऊन भेट द्यायची, त्यांचं त्या ठिकाणी नोंद करायची. त्यानंतर मग काही त्याचे पुरावे द्यायचे आणि मग ती टीम तुमचं प्रदर्शन पाहायला तरी येईल, संग्रह, किंवा तुम्हाला तिथे संग्रह घेऊन जावं लागेल. ही अगोदरची चालत आलेली पद्धत आहे. आता जसं मी म्हटलं तसं सोशल मीडिया आहे. आज मोबाईलच्या युगात हा काळ फार फास्ट चालत आहे आणि त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने पण या सगळ्या गोष्टी घडतात आणि त्यामुळे काही परीक्षणही ऑनलाईन पद्धतीने होतात. म्हणजे ज्युरी मेंबर, परीक्षक हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचं कलेक्शन, तुमचा संग्रह पाहू शकतात. वैयक्तिक माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी गंमत म्हणून माझ्या मित्रांनी हे अप्लाय केलं होतं. माझे काही गोव्यातील मित्र आहेत, त्यांनी अप्लाय केलं होतं गंमत म्हणून. आणि मला काही याच्यात गांभीर्य नव्हतं असं म्हणणं चुकीचं, पण मला काही हे खरं होईल असं वाटत नव्हतं. अप्लाय केल्यानंतर काही महिन्यानंतर त्यांचा एक फोन आला. तेव्हा पण मला ती गंमत वाटली की आम्ही तुमचा संग्रह पाहायला येतोय, आमची टीम. तेव्हा आम्ही पुन्हा तुम्हाला 1-2-4 दिवसात तिथे दाखल होऊ, तेव्हा तुम्हाला सांगू, इन्फॉर्म करू. त्यानंतर परतही मी लाईटली घेतलं. हे चुकीचं आहे पण लाईटली घेतलं आणि मी विसरलो. आणि संध्याकाळी 4च्या दरम्यान त्यांचा फोन आला, आम्ही कुडाळमध्ये दाखल आहोत, राहण्याची सोय साधारण कुठे होईल आणि आम्हाला तुमचा संग्रह पाहायचा आहे. तेव्हा क्षणभर मला वाटलं की हे सगळं घडतंय, ते खरं घडतंय. आणि मी परतही माझ्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत होतो, कॉलेजमध्ये कार्यरत होतो. मी म्हटलं मी 5 वाजता फ्री होईन, 5:30 पर्यंत तुमच्यापर्यंत पोचतो, तोपर्यंत अमुक अमुक हॉटेलला जा, त्या ठिकाणी तुमची सोय होईल. आणि त्यानंतर मग त्यांच्यापर्यंत पोचलो. ती टीम आली, माझं कलेक्शन मी त्यांच्यापर्यंत घेऊन आलो. कारण माझं कोणतंच प्रयोजन नव्हतं की घरी आल्यावर त्यांची व्यवस्था कशी करायची, कुठे त्यांचं परीक्षण होईल. त्यामुळे मी त्यांना विचारलं की हॉटेलमार्फत, म्हणजे हॉटेलमध्ये जिथे तुम्ही आलेला आहात त्या ठिकाणी माझा संग्रह घेऊन येतो. त्यांनी पहिला प्रश्न विचारला, 5 लाख तिकीटं मोजायला किती वेळ लागेल, काय तुमचा अंदाज आहे? कारण त्यांचा प्लॅन होता इथे जायचंय, मग कदाचित इथे जायचंय. तो प्लॅन काही त्यांनी माझ्याकडे ओपन केला नाही, पण त्यांना वेळेचं नियोजन करायचं होतं. तर मी जेव्हा त्यांना उत्तर दिलं की सर तुमचा, माझा जो हा 5 लाख तिकिटांचा संग्रह आहे हा साधारण तुमचा 10 मिनिटात मोजून होईल, असं सांगितल्यावर त्यांनी एक सुटकेचा निश्वास टाकला आणि कमालही केली. कारण त्यांच्यासाठी हा काय संग्रह किंवा असे रेकॉर्ड करणारे मेंबर्स काही नवीन नाही. त्यामुळे हे वेळ असणारी व्यक्ती काहीतरी वेगळंच करते हे त्यांना माहीत आहे. पण त्यांना वाटलं ही 5 लाख मोजावी लागतील. तर मी त्यांना हे सांगितल्यावर ते म्हणाले सर मग कुठे यावं लागेल? म्हटलं यायची गरज नाही, मी तुमच्याकडे येतो, तुम्ही टाईम द्या. मग मी काही तासात सगळं प्रयोजन केलं आणि त्यांच्यापर्यंत तो संग्रह घेऊन आलो. त्यांनी पाहिलं, त्यांनी काहीच मला उत्तरं दिली नाहीत, ते खुश झाले नाहीत, कारण त्यांच्या हाताखालून असे अनेक मेंबर जातात. त्यांनी सांगितलं सर तुमचा हा संग्रह खूप छान आहे,
आम्ही तुम्हाला आमचा रिझल्ट थोड्या दिवसात कळवू. आणि जर तुम्हाला काही अजून ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर आम्ही तुम्हाला काही माहिती देऊ याबाबत. आणि खूप छान वाटलं वगैरे करून ती भेट झाली. आणि त्यानंतर काही दिवसांनी, काही एक दिवस म्हणूया आपण, हो, किंवा एक महिना 6 महिन्याने एक कुरिअर आलं. मला परतही मी त्या विषयातून बाजूला गेलेलो. मी काही त्यांना पुन्हा कॉल केला नाही, सर काय झालं म्हणून, कारण मला काही त्याची शाश्वती नव्हती. कुरिअर आलं आणि कुरिअर आल्यावर परतही वाटलं कोणीतरी देवाची फ्रेम वगैरे पाठवली आहे की काय. बघितलं तर चक्क ते रेकॉर्डचं कुरिअर होतं. ते ओपन केलं, पुन्हाही पोस्टाची किती कृपा आहे ते बघा. ते स्पीड पोस्टने आलं. म्हणजे हे मोठी गोष्ट माझ्यासाठी की माझं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड ऑफ लंडनमध्ये नोंद पोस्टाच्या तिकिटांची, आणि ते माझं सर्टिफिकेट पोस्टानेच यावं. ते ओपन केलं, बघितलं, खूप छान वाटलं. मग जाऊन मेल चेक केला तर काही दिवसापूर्वी त्यांचा मेल आलेला होता, पण तो मी पाहिला नव्हता. अशा पद्धतीने हा प्रवास एकंदर त्या रेकॉर्डचा आहे. बरोबर. पण या सगळ्यात सर कुटुंबाची साथ पण तेवढीच महत्वाची असते. कुटुंबाची साथ तर नक्कीच लागते. म्हणजे आता हे जे सगळे छंद आपण पाहिले, नाटक असेल, अभिनय असेल, फोटोग्राफी असेल, त्याचबरोबर हा जो तिकिटांचा छंद आहे, अजून नोटा कलेक्शनचा छंद आहे, बंडल्स कलेक्शनचा छंद आहे, असे भरपूर छंद असताना वेळ खूप व्यस्त होतो. इतरांच्या दृष्टीने तो वेळ वाया घालवण्यासारखा देखील असतो. परंतु कुटुंबाची साथ नक्कीच महत्त्वाची असते, कारण नाहीतर हे शक्य होत नाही. कारण या सगळ्या आवडी जपण्यामागे भरपूर वेळ जातो. त्यामध्ये बायकोची साथ, पत्नीची साथ फार महत्त्वाची असते. तिची कायमस्वरूपी लाभलेली आहे. आई वडील, त्यांना सार्थ अभिमान असतो आपला मुलगा काहीतरी वेगळं करतोय, पण त्यांना पण जाणीव असते, रे बाबा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी तब्येत सांभाळ, जप स्वतःला आणि या सगळ्या गोष्टी कर. तर त्यांची साथ आणि आईवडिलांचे आशीर्वाद कायम असतात. त्यामुळे हे सगळं शक्य झालं. तर त्यांचंही तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्नीचे, आईवडिलांचे, सगळ्या कुटुंबियांचे, मित्रमंडळींचे आभार मानतो. कारण प्रत्येकाचे याच्यात सहकार्य आहे. कलेक्शन म्हणा, यामध्ये पण माझे अनेक मित्र आहेत. त्यांनी आपल्याकडचं थोडं कलेक्शन, त्यांनी आपल्याकडचं थोडं कलेक्शन, असं काही काही पण दिलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये प्रत्येकाचा वाटा आहे आणि कुटुंबाचा तर आहेच आहे. बरोबर. त्याशिवाय आपल्याला पुढे जाणं शक्य होत नाही जर त्यांची साथ नसेल तर. पण सर, तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी करताय, वेळ कसा पुरतोय या सगळ्याला? कसं मॅनेज करताय सगळं? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सर्वप्रथम मी ज्या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे तिथला पहिला या ठिकाणी उल्लेख करतो की मी सावंतवाडीतील, सिंधुदुर्गातील, महाराष्ट्रातील एका अग्रगण्य इन्स्टिट्यूटचाच म्हणजे भोसले नॉलेज सिटीचा एक अविभाज्य घटक आहे. आणि भोसले नॉलेज सिटी म्हटल्यावर एक शिस्तबद्धपणा, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या करिअरला कलाटणी देणारं असं एक शैक्षणिक संकुल, आणि याची मला जाणीव आहे. त्यामुळे मी हा छंद जोपासताना माझ्या विद्यार्थ्यांवर, माझ्या शैक्षणिक संकुलावर कुठेही अन्याय होणार नाही याची काळजी घेतो. त्यामुळे केव्हाही तुम्ही माझ्या शैक्षणिक वेळेमध्ये कॉल केला तर मी कॉलेजमध्येच आहे असं उत्तर येतं. हा झाला पहिला प्रश्नाचं, म्हणजे पहिलं त्याचं एक्सप्लेनेशन. आणि दुसरा पार्ट, उरलेला जो वेळ नंतर सुरू होतो तो मग या संग्रहाकडे जातो, या कलेकडे जातो. मग परतही मी उल्लेख करतो की अनेक शूटिंग्स असतात. त्यामध्ये मी काही अनेक चित्रपटांमध्ये अभिनय केलाय, पण मी काही असं म्हणणार नाही फार मोठ्या लेवलचा रोल केलाय, कारण मला ते शक्य नाही. म्हणजे साईजळी फिल्म्सच्या माध्यमातून आतापर्यंत एक 18-19 चित्रपटामध्ये छोट्या छोट्या भूमिका केल्यात. आणि मोठी भूमिका एखाद्या सिरियलमध्ये मिळत असेल किंवा एखाद्या चित्रपटामध्ये मिळत असेल तर काही वेळा ते करणंही मला शक्य नाहीये, कारण माझं रोजचं शेड्यूल आहे, त्याला न्याय देणं माझं गरजेचं आहे. आणि मी हौस म्हणून माझ्या अभिनयाच्या छंदाला एका ठराविक चौकटीमध्येच मी बसवलाय. त्यामुळे माझा छोटासा एक रोल, त्याच्यामध्ये माझी एंट्री, मी दिसतोय मोठ्या स्क्रीनवर, हेच माझ्यासाठी समाधान आहे. त्यात काही वेळा काही चित्रपटामध्ये छान छान डायलॉग्स मिळालेत, मोठमोठ्या अभिनेत्यांबरोबर वेळ घालवता आलाय, त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करता आली, हे समाधान आहे. परंतु हे सगळं करत असताना वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ देत असताना मजा येते, कारण ती आवड आहे. जसं मी शिक्षक
हे क्षेत्र पण आवडीने स्वीकारलं, मला त्या गोष्टीची पण आवड आहे, म्हणून तिथे पण मी न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरं हे सगळं जे क्षेत्र आहे त्याला मला वेळ द्यायला आवडतो, मी त्यात खूप समाधानी असतो. आणि मी काम करतोय असं कुठेच जाणवत नाही, कॉलेजमध्येही जाणवत नाही, आणि हा छंद जोपासताना जो उर्वरित वेळ आहे तेव्हाही मला जाणवत नाही की अरे मी दमलोय, खूप काम करतोय मी आणि आता नाही जमत आहे, असं कुठेच मला जाणवत नाही. बरोबर. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मिळणारं समाधान, जे आज तुम्हाला या सगळ्या कामातून मिळत आहे. आणि सर, आता शेवटचा प्रश्न तो म्हणजे आपली युवा पिढी, त्यांना काय संदेश द्याल? हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मी एवढा काही संदेश देणारा किंवा मार्गदर्शन करणारा काही मोठी व्यक्ती मी नाही आहे, पण नक्कीच मला या सगळ्या माझ्या छंदातून आणि एकंदर वाटचालीतून मला एवढंच सांगायचं आहे की मगाशी जसं मी बोललो की युवक किंवा युवा वर्ग किंवा आपल्या आयुष्यातील 16 ते 24 हा जो वयोगट आहे तो खरोखरच आपल्या आयुष्याला योग्य वळण देत असतो किंवा कलाटणी देत असतो. त्या ठिकाणी तुम्हाला जर त्या वयाच्या अगोदर, म्हणजे जर आपण इयत्तेनुसार, मी शिक्षक आहे त्यामुळे इयत्तेनुसार तुम्हाला सांगतोय की युवा प्रवर्ग किंवा युवा पिढी जी म्हणतोय आपण, ती साधारण 10वी नंतर आपण त्याची गणना करतो. 10वी पर्यंत प्रत्येक पालकांना विचारलं तर सर अभ्यास करतोय, माझं लक्ष आहे, हे चालू आहे, आता गप्प शांत बसा, 10वीचं वर्ष आहे, असा पालकांचा पूर्ण लक्ष असतो त्याच्याकडे, कारण ते महत्त्वाचं वय असतं आणि त्यावर संस्कार चालू असतात. परंतु या संस्काराचं खरं इम्प्लिमेंटेशन कुठे होतं? जेव्हा तो युवक वर्गामध्ये पदार्पण करतो. म्हणजे 10वी नंतरचा जो टप्पा आहे त्यामध्ये केलेले संस्कार उपयोगी पडतायत की नाही हे पालकांनी फक्त लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शिक्षकांनी पण लक्ष देणं गरजेचं आहे, कारण पालक शिक्षकांवर जबाबदारीने पाठवत असतात, आमचा संस्कारित पाल्य तुमच्याकडे पाठवत आहोत याची काळजी घ्या. त्यामुळे ही दोघांची जबाबदारी असते, शिक्षक आणि पालक. मग या युवा वर्गाला जर तुम्ही चांगले संस्कार दिले असतील, चांगली आवड निर्माण करून दिली असेल, तर ज्याकडे, म्हणजे अगदी छोट्या पद्धतीने सांगतो, हा जो माझा छंद आहे ते वेड आहे, थोडक्यात बघायचं झालं ते वेड आहे. म्हणजे काही जण मला वेडा म्हणतात, काय नको ते तिकीट जमवतोय, तर हे प्रत्येक गोष्टीचं वेड असतं, अभिनयाचं वेड असतं, तिकीट जमवण्याचं वेड असतं, फोटोग्राफीचं वेड असतं. हे वेड पालकांनी त्याची जाणीव करून देणं गरजेचं असतं, कारण हे वेड जेव्हा चांगल्या गोष्टीचं लागतं तेव्हा आपण त्याला छंद म्हणतो, आणि हे वेड जेव्हा वाईट गोष्टीचं लागतं तेव्हा आपण त्याला व्यसन म्हणतो. बरोबर. मग हे व्यसन लागण्याचा जो काळ असतो ना, तो पण हाच वयोगट आहे, 16 ते 24. हे मुद्दाम आवर्जून तुमच्या या कार्यक्रमामध्ये मला सांगावं असं वाटतं. आणि जेव्हा तुमच्यावर संस्कार चांगले असतात तेव्हा तुम्ही व्यसनाधीनतेकडे तुमचा कल जात नाही, आणि जेव्हा तुमच्यावर चांगले संस्कार घडून तुम्ही आलेले असतात तेव्हा तुमचं लक्ष हे चांगल्या गोष्टीकडे वळतं, डेव्हिएट होता तुम्ही. व्यसन करणारे विद्यार्थी म्हणा, तुमचा आजूबाजूचा परिसर म्हणा, याच्याकडे तुम्हाला वळावंसं वाटत नाही, कारण तुम्हाला छंद लागलेला असतो, आणि त्या छंदामुळे तुम्ही याला दुय्यम स्थान देता आणि तुमचं लक्ष तिथे जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल फोटोग्राफी असेल, रविवार असेल, मित्रांबरोबर फिरायला जावं की पालकांबरोबर फोटोग्राफी करायला जावं, किंवा नेचर फोटोग्राफी करणाऱ्या मित्रांकडे जावं, किंवा तिकिटांचा छंद करणाऱ्या अवेलेबल असणाऱ्या माणसांकडे जावं, हे ठरवायचं आहे. आणि म्हणून हा महत्त्वाचा काळ असतो ज्या ठिकाणी आपल्या आयुष्याला चांगलं वळण मिळू शकतं, वाईट वळण मिळू शकतं. त्यामुळे त्या युवा वर्गाला माझी एक रिक्वेस्ट आहे की पालकांनी त्याला चांगला छंद जोपासण्यासाठी प्रयत्न करावेत. असं काय जबरदस्तीने कुठचा छंद लागणार नाही, हे चल त्यांनी छंद केला ना तिकिटाचा, तू पण कर, आता केला पाहिजे, मग व्यसन लागत नाही, असं मुळीच नाहीये. पण छंद आहे, कला आहे, हे जेव्हा तुम्ही जोपासता तेव्हा तुम्ही एका वेगळ्या गोष्टीमध्ये बिझी राहता, आणि बिझी राहिल्यावर तुम्हाला वाईट गोष्टींपासून वंचित राहायला त्या छंदाचा फायदा होतो. लहान वर्गाकडे मी येतोय. मुलांना व्यस्त ठेवण्यासाठी पालक मोबाईल देतात. मी थोडंसं विस्तृत पद्धतीने बोलतोय. पालक मोबाईल देतात त्याला बिझी करण्यासाठी. अगोदरचे पालक कुठे द्यायचे? मग घरात काहीतरी संच असेल. म्हणजे मला आठवतंय की वडिलांनी आणलेली एसटीची तिकीट मी सॉर्ट आउट करत बसायचो. हे 5 रुपयाचं, हे 2 रुपयाचं, हे 3 रुपयाचं, हे 50 पैशाचं. त्यात मी बिझी राहायचो. अजून काहीतरी तेव्हा तिकिटांचं काय असेल ते कलेक्शन करून बिझी राहायचो. कुठे मोबाईल द्यायचे? असंच माझ्या वेळच्या सगळ्या मुलांचं असायचं.
परंतु आता हे छंदच जोपासले जात नाही, कारण सगळ्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय तो मोबाईल. आणि म्हणून युवा वर्ग तुम्हाला कलेक्शन करण्याऐवजी अगदीच नाही तर तो गेम तरी खेळत बसतो आणि आपला वेळ वाया घालवतो. ते वाया घालवू नये असं मला तरी वाटतं. त्यामुळे प्रत्येक पालकांसाठी ही रिक्वेस्ट आहे की तुम्ही मस्तपैकी त्यांना कशात तरी बिझी ठेवा अदर दॅन मोबाईल. ॲटोमॅटिक त्यांना छंद लागेल, त्यांना कुठची तरी कला जोपासली जाईल आणि आयुष्य चांगल्या दृष्टीने रंगीत बनेल, नाहीतर व्यसनाने ते रंगहीन होईल. फार महत्त्वाचा सर तुम्ही संदेश दिलेला आहे. जर पालकांनी आणि शिक्षकांनी आणि मुलांनी सुद्धा यावर लक्ष दिलं, काम केलं तर भविष्य फार उज्ज्वल आहे. सर तुम्ही खूप सोप्या पद्धतीने हे सगळं समजावून सांगितलं आणि तुमचा वेळ आम्हाला दिलात, आमच्याशी संवाद साधलात, हा प्रवास उलगडलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि आणखीन एक अपेक्षा आहे ती म्हणजे असेच वेगवेगळे छंद तुम्ही असे जोपासा, त्याचे रेकॉर्ड होत राहू देत, यासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की अशा पद्धतीने माझ्या कलागुणांवर फोकस करणारा किंवा त्याला प्रकाशझोतात आणणारा कोकणसाद लाईव्ह हा पहिल्यांदा चॅनलच्या माध्यमातून हे घडतंय आणि खूप समाधान आहे की आपल्या सिंधुदुर्गातून ही दखल घेतली जाते आणि त्याचं खूप समाधान आहे. आणि जी तुम्ही इच्छा व्यक्त केली, माझे अनेक संग्रह आहेत पण ते अजून प्रकाशझोतात आले नाही आहेत, पण त्याला एक मूर्त स्वरूप मिळाल्यावर नक्कीच ते प्रकाशझोतात येतील. तुमच्या या शुभेच्छा, त्याचबरोबर तमाम सिंधुदुर्गवासियांच्या शुभेच्छा, माझ्या सर्व नातेवाईकांच्या शुभेच्छा, ईश्वराचे आशीर्वाद असेच पाठीशी आहेत. त्यामुळे मला त्यातून प्रेरणा मिळते आणि तुमची इच्छा नक्कीच पूर्ततेसाठी प्रयत्न करेन आणि असेच वेगवेगळे संग्रह आपल्या सर्व प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन. नक्कीच. आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.